महावितरणकडून बसवण्यात आलेल्या स्मार्ट मीटरमुळे सर्वसामान्य वीज ग्राहकांचं जगणं मुश्किल झालंय। या मीटरच्या वाढीव बिलामुळे ग्राहक मेटाकुटीला आलेत। हे मीटर तात्काळ काढण्यात यावेत, अन्यथा ठाकरे शिवसेनेच्या वतीने ते जाळून टाकू असा इशारा देण्यात आलाय। पहिला बदलायचा त्याला लेटर गेलं पाहिजे, त्याला बोलून घ्यायचं की आम्ही समोर आहे ना, ही पहिली मागणी आहे। कुठेही मीटर बसवायचं नाही, कोणाच्या आणि कंझ्युमरच्या परमिशन बसवायचं नाही आणि बिलाचं वाटपच नाही। बिलं लोक कशी इथे यायला पैसे भरणार कोण पैसे भरणारच नाही। 10,000 रुपये गेले पैसे आहेत लोकांकडे, एक पगार भरतील ऑफिस मागं द्यावा, मग त्याच्यावर काय करणार ते विचारून पगार भरपूर लोकांना विषय बोलतायत ना। पण मीटरचा मीटर तुम्हाला जुनं बदललं तर त्याचं रिडिंग घेतलं जाणार नाही, घेतलं लोकांचे मोबाईल निवेदन दिलं, निवेदन त्या पद्धतीने काय केलं? नवीन मीटर तुम्ही इथं उठूच नका, तुम्ही इथून काय करते सांगा अगोदर। साहेब बसवताना चर्चा नाही, पण बसवल्यानंतर चर्चा कशी करता तुम्ही मला सांगा ना। बसवताना चर्चा नाही होत आणि बसवल्यानंतर चर्चा कशी? त्यांना विचारलं पाहिजे, तुमच्याशी परवानगी गेले का बसवायला मीटर तिकडे? त्याच्या अगोदर इलेक्शनच्या अगोदर सांगून झाला होता की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा की बदलणार नाही म्हणून, आणि इलेक्शन झालं बहुमत आल्यावर तुम्हाला लेखी काय देणार आहे? काय मुदत घेतला का स्मार्ट मीटर साहेब? याच्याशिवाय तुम्ही आम्हाला, आणि जे काही मीटर तुम्ही बदललाय ते बदलून द्या लोकांनी, बिल वाटपाचा विषय तू आम्हाला लेखी द्या। ते EC साहेब त्याला कधी करणार? आम्हाला नाही तर तुम्ही सांगा की नाही भरलं तरी चालतं म्हणून सांगा। स्मार्ट मीटर ना, स्मार्ट मीटर म्हणून आणला या क्वालिटी आहे आता दिलेलं आहे, दुरुस्ती आहे। लाईट जास्त जाता तुम्ही काय नवीन स्मार्ट मीटर आहे तो, तुम्हाला कळत नाहीये तर आमच्याकडे आमचा मशाल, आमची चिन्ह मशाल आहे साहेब, नाही तर मशाल घेऊन प्रत्येक मीटर जावं लागेल आम्हाला। मशाल मीटरला जावं लागेल आणि त्या मीटरला मशाल द्यावं लागेल आम्हाला। आमचा मशाल, आमची चिन्ह मशाल आहे साहेब, नाही तर मशाल घेऊन प्रत्येक मीटर जावं लागेल आम्हाला। मशाल घेऊन मीटरला जावं लागेल आणि त्या मीटरला मशाल द्यावं लागेल आम्हाला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।